हॅलो माय फूडीज, वेलकम बॅक टू कल्याणी स्टाईल कुकिंग. मित्रांनो, आज मी घेऊन आले आहे गावरान पिठल्याची रेसिपी. खूप सोप्या पद्धतीने आपण करूया. गरमागरम पिठलं भाकरीबरोबर खायला खूप मजा येते आणि ह्या पावसाळ्यात तर अजूनच त्याची मजा वाढेल. ह्याच्यासाठी लागणारे साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर 1 वाटी बेसनासाठी मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं आलं घालते आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला घालायचे आहेत 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि ते चांगलं आपल्याला खलबत्त्याने कुटून घ्यायचं आहे. मी थोडंसं याच्यात मीठ घालून घेते आणि ह्याला चांगलं ठेचून घेते. मीठ घातल्याने हे चांगलं बारीक ठेचलं जाईल आणि हेच आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे या पिठल्याला टेस्ट देण्यामागे. तर इथे मी 1 बाऊल चण्याचं पीठ घेतलं आहे, बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याला टेस्ट नसते म्हणून मी ह्याच्यामध्येच थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे आणि ह्याला चांगलं असं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये लम्स राहिले नाही पाहिजेत. असं स्मूथ बॅटर आपल्याला ह्याचं बनवून घ्यायचं आहे, थोडंसं पातळ असं. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे 4 टेबलस्पून तेल आणि तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून मोहरी. इथे मोहरी आणि जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि त्याला छान असा एक गोल्डन कलर यायला पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरची जी पेस्ट केलेली ती याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याला पण आपण कांद्याबरोबर चांगलं परतून घेऊया 1 मिनटं आणि ह्यानेच आपल्या पिठल्याची जी टेस्ट आहे ती छान लागणार आहे. आता आपण याच्यामध्ये 1 टीस्पून हळद घालूया आणि 1 टीस्पून घालूया लाल तिखट आणि त्याला चांगलं परतून घेऊया एकत्र. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये 1 ग्लास साधं पाणी घालून घेणार आहे आणि त्याला मी चांगली उकळी काढणार आहे आणि ह्याच्यातच मी आता काय करेन, थोडंसं मीठ घालून घेते आणि मी आधी पण थोडं मीठ वापरलं होतं आलं लसणाच्या पेस्टमध्ये. तर इथे पण आपल्याला जपून मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि उकळी पण आलेली आहे पाण्याला. तर आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जी आपण बेसनाची पेस्ट केली होती ती आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर आपण गॅस स्लो करायचा आहे आणि हळूहळू जी ती बॅटर आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं सतत त्याला ढवळत राहायचं चमच्याने, जेणेकरून ह्याच्या कुठल्या होणार नाहीत, म्हणजे लम्स होणार नाहीत. ह्यात मी अजून पाणी घालणार आहे कारण का हे थोडंसं पातळ असेल तर खायला मजा येते आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे हे छान प्रकारे मिक्स झालं आहे, एकजीव झालेलं आहे आणि 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून ह्याला चांगली शिजवून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला तडका द्यायचा आहे वरून. तर आपण तेल गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्येच हिंग,
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं 5 ते 6 त्याच्यामध्ये चांगली तेलामध्ये फ्राय करून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. आपलं पिठलं चांगलं शिजलं आहे. त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे वरून तडका आणि जे हे हिंगाचं फ्लेवर आहे त्याने आपलं पिठलं खूप मस्त लागणार आहे. त्याला आपण काय करूया, चांगलं मिक्स करून घेऊया. तर वरून आपल्याला ह्याच्यावर घालायची कोथिंबीर आणि सर्व करायचं आहे भाकरी बरोबर. खूप छान लागेल. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.